पंढरपूरच्या श्री विठू माऊलीचे दर्शन घेवपाची उमळशीक लागिल्ले विठ्ठल भक्त पंढरपुरा वचत आसात। मेणकुरच्यान आनीक सुमार 180 वारकऱ्यांनी पंढरपुराची वाट धरल्या। टाळ मृदुंगांचो गजर, ज्ञानबाद तुकाराम माऊली तुकाराम असो श्री विठ्ठलाच्या नावाचो जयघोष करीत आनी पावसाच्यो सरी झेलीत सोमारा सकाळी विठ्ठल भक्तांनी मेणकुऱ्याच्या श्री माऊली देवळा कडल्यान चलत पंढरपुराची वाट धरल्या। 13 दीस चलत वारकरी पंढरपूर वतले। पायवारीक सुरवात करताना दिवचलचे आमदार दोतोर चंद्रकांत शेटये हांणी हाजिरी रावन वारकऱ्यांक परबी दिली। श्री ज्ञानेश्वर माऊली वारकरी संप्रदायाच्या बॅनरा खाला आनी वारकरी संप्रदायाचे देवानंद नाईक हांच्या फुडारा खाला वारकऱ्यांनी पंढरपुराची वाट धरल्या। हे वारकरी आषाढी एकादशीक पंढरपुरात चंद्रभागा तीराचेर भरपी विठ्ठल भक्तांच्या मेळ्यांत वांटेकार जातले। या वारकऱ्यां मदीं बायलांचोय आस्पाव आसा। श्री ज्ञानेश्वर माऊली वारकरी संप्रदायाची अंदूची दुसरी वारी आसा। बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। आमची ही दुसरी वारी। लॉकडाऊनच्या काळामध्ये वारीचं प्रयोजन झालं नाही आणि त्यामुळं आमच्याला उत्कंठा होती कधी एकदा पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घ्यावं आणि ते विठ्ठलानंच हा करोना कमी केला आणि आज ही दुसरी वारी आमची इथून प्रस्थान होत आहे। एकदा कधी भेटी लागी जीवा लागलीशी असं अशा स्वरूपानं अतिशय उत्तम अशा प्रकारची स्फूर्तीनं आम्ही या विठ्ठलाच्या दर्शनाला पायी चालत आहोत।